आजची पत्रकार परिषद जी आसा ती छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तान आसा। तुमकां सगळ्यांक खबर आसतली की इतिहासान छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती म्हणू नकात किंवा छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांच्या नसा-नसान छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतले म्हणटकीर सगळ्यांचे रक्त सळसळटा। पूण एकंदरीत जर नजर जर मारली जाल्यार छत्रपती संभाजी महाराज हे सुद्धा त्याच तोडीचे योद्धे आशिल्ले ज्यांनी स्वराज्याची जबाबदारी आपले खांद्याचेर पेलिल्ले आणि संभाजी महाराजांचो आणि गोंया कडेन खूब ज्या वेळाचेर स्वराज्याचे वेळ आशिल्लो त्या वेळाचेर लागींचो संबंध आशिल्लो आणि खास करून अंत्रूज महाल जो आसा जो फोंडा तालुको जो आसा थंय द्वंद्व युद्ध सुद्दां जाल्लें आशिल्लें। आणि ह्या संभाजी महाराजांचे विचार ह्या संभाजी महाराज कोण आशिल्लो हे सगळ्यांचे तेजे गूण जे आसा ते आजच्या तरुण पिढीक जावचे म्हणून 16 जानेवारी 2019 फर्मागुडी आमच्या शिवाजी महाराजांचो जो किल्लो जो आसा त्या किल्ल्याचेर संभाजी महाराजांचो राज्याभिषेक सोहळोच्या निमित्तान ह्या सगळ्या आमी कार्यक्रमाचे आयोजन केल्ले आसात। हो कार्यक्रम डायरेक्टर आर्ट अँड कल्चर त्याच बरोबर हिंदवी स्वराज्य संघटना फोंडा म्हणजे संबंध गोयची आणि छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक ट्रस्ट किल्ले रायगड यांच्या जोड पालवान आमी हो कार्यक्रम मनोवपाचो आसा। हे सेलिब्रेशन आमी करपाचें आसा। आमचं लिंग आहे तिथं ज्या सप्तकोटेश्वर मंदिरात नारव्यातल्या सप्तकोटेश्वर मंदिरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा त्याने गोव्यामध्ये आला होता त्याने तिथं राज्याभिषेक तिथं अभिषेक केला होता आणि त्याच लिंगावर अभिषेक केल्यानंतर आणि तो मान आपण त्या स्थानिक आमदारांना दिलेला आहे। प्रमोद सावंत ह्या कार्यक्रमाचे मुख्य प्रमुख पाहुणे असणार आहे। डॉक्टर प्रमोद सावंत फर्मागुडीचे जे कार्यक्रम होणार आहे त्यांचा प्रमुख पाहुणे असणार आहे। नारव्यांच्या आम्ही सुरुवात करपाक केलं असं फर्मागुडी कार्यक्रम बरोबर 9:15 ते 9:30 याचे दरम्यान आम्ही सुरुवात करतले कारण फेरी क्रॉस करचे पडटा थोडोसो एखादो कामाक वचपाचो तो एक हें आसपाक शकता म्हणून ते काही गोष्टी जाल्यो।